सुरेश बर्वे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. जगदंब जगदंब प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णू विश्ववंदिता, शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श ओमचे राजे शिव छत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श ओमचे राजे शिव छत्रपती. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर. स्त्रियांचा आदर्श शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर्श शत्रूंचे मर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच तर छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगायला लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती प्रत्येकाच्या मनामध्ये शिवछत्रपती हे नाव कोरून ठेवते. म्हणूनच तर शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. माझ्या राजाचे गुणगान गावे तेवढे थोडेच आहे. अरे जे वय खेळण्या बागडण्याचे त्या वयात माझ्या राजांनी हाती तलवार, अश्वारोहण, गजारोहण, भाला, चक्र, पट्टा, बाहुयुद्ध, दुर्गम अशा शत्रू प्रदेशातून निसटून जाण्याच्या कला, अशा विविध कला त्यांनी शिकल्या. हे सर्व कशासाठी याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? अरे माझ्या शिवरायांना जाण होती गोरगरीब जनतेची, माझ्या राजाला जाण होती रयतेचे रक्षण करण्याची. परकीयांची गुलामगिरी आपण सहन का करायची हेच ध्येय समोर ठेवून ते म्हणाले, गड्यांनो आपला मार्ग आता ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, गुलामगिरी नष्ट करायची आणि यासाठी प्राण अर्पण करायलाही मागे पुढे पाहायचे नाही. आणि आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करूया. संपूर्ण मंदिर शिवरायांच्या शब्दांनी घुमू लागले. शिवरायांनी मावळ्यांची अंतःकरणे जिंकून घेतली. मग सर्व तरुण मावळ्यांनी ठरवले की आता जगायचे तर शिवरायांसाठीच आणि शिवरायांसाठीच मरायचे. आणि मग काय, स्वराज्य स्थापन करण्याच्या कार्याला सुरुवातच झाली. ज्यांच्यावर होते जिजाऊंचे संस्कार, पाठीवर होता दादोजींचा हात, डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया, छातीवर शशुनवार, जिंकून घेतला आकाश त्याने जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागरालाही घातला पायबंद, बांधून सिंधुदुर्ग. भिडला थेट मुघलांना, दिलं त्यांना आव्हान डस पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना, शेवटी आपलाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. शिवराय म्हणजे नियोजनाचा मेरूच होते. कोणतीही लढाई असो, समस्या असो किंवा कोणतेही कार्य असो, नियोजनाशिवाय बातच नाही. अफजल खान असो, शाहिस्ते खान असो वा सिद्दी जौहर असो, असे कितीही दिग्गज शत्रू समोर आले तरी त्यांनी त्यांना नियोजनपूर्वकच शह दिला. फक्त एकाच गोष्टीचे नियोजन त्यांनी त्यांच्या पूर्ण जीवनात केले नव्हते, ते म्हणजे त्यांच्या मृत्यूचे. अगदी अल्पशा आयुष्यात शिवरायांनी रयतेला सुख, समाधान आणि समृद्धी दिली. ब्रिटिश लोक ओम या शब्दाचं संशोधन करतायत की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते की खरं संशोधन तर शिवछत्रपती या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावरती शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. शेवटी फक्त एवढेच म्हणायचे वाटते, विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शेतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. जय भवानी, जय शिवराय.